आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. माधुरी शिंदे खून प्रकरणी भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई जयसिंगपुरात जयसिंगपूर पोलीस ठाण्यास भेट, आरोपीला फाशीची मागणी. शिरोळ तालुक्यातील माधुरी शिंदे खून प्रकरणी रविवारी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा सौ तृप्ती देसाई यांनी जयसिंगपूरला भेट दिली. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात घटनेबाबत चर्चा करून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सौ देसाई यांनी केली आहे. उदगाव येथील भूमाता ब्रिगेड आणि छत्रपती ग्रुपच्या जिल्हा महिला उपाध्यक्षा सौ माधुरी शिंदे यांचा त्यांच्या पतीनं निर्घुण खून केल्याची घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा सौ तृप्ती देसाई यांनी रविवारी जयसिंगपूरला भेट दिली. यावेळी त्यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शहाजी निकम यांच्याशी घटनेबाबत चर्चा केली. या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन होऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तर पत्रकारांशी बोलताना तृप्ती देसाई यांनी माधुरी शिंदे यांनी आजपर्यंत दिलेल्या तक्रारी आणि अदखल पात्र गुन्ह्याची वेळीच पोलिसांनी खबरदारी घेतली असती तर आज ही दुर्दैवी घटना घडली नसती असं मत व्यक्त केलं. भूमाता ब्रिगेडच्या उपाध्यक्षा माधुरी शिंदे होत्या आणि काल त्यांच्यावर जो क्रूरपणे वार करून जी हत्या करण्यात आली त्याचा आम्ही सगळ्यात पहिला निषेध करतो. कारण मागच्याच वर्षी जेव्हा त्यांच्यावर वार झालेला होता तेव्हा मी स्वतः जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये आले होते आणि तेव्हा गुन्हा दाखल झालेला होता आणि वारंवार आम्ही पोलिसांना सांगितलं होतं की यांची हत्या होऊ शकते, यांना जीवाला जो आहे तो सूर्यकांत शिंदेंपासून धोका आहे. गेल्या 15-20 दिवसापूर्वीसुद्धा माधुरी शिंदेनी एक NC दाखल केलेली आहे की सूर्यकांत शिंदे कुऱ्हाड जी आहे त्याला धार लावत बसतो आणि मला जो आहे तो जीवाला धोका आहे, परंतु पोलिसांनी काही ॲक्शनच घेतली नाही आणि त्याच्यामुळे या पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे आज त्या कार्यकर्तीला आम्हाला बुकावं लागलं. अनेक वेळेला त्यांच्या चारित्र्यावर शिंतोड्याचे आरोप झाले आहेत. काल जी घटना घडली आता आपण बघतोय की हा मुलगा तिथं होता, ही मुलगी तिथं आहे, ज्या संतोष मानेला अटक झाली आहे त्याच्याविषयी हिच्या म्हणजे त्यांच्या मुलीबरोबर संबंध जोडले जातात, काल माधुरी शिंदेंबरोबर संबंध जोडले जातात. अनेक वेळेला चुकीचे बाहेर जे आहेत ते संदेश पसरतात. मला सगळ्यात पहिला सांगायचं आहे की पोलिसांचा जो हलगर्जीपणा आहे, म्हणजे पती पत्नींचं जेव्हा भांडण पोलीस स्टेशनला येतं तेव्हा पोलीस सांगतात की तुम्ही कोर्टात जा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळं अशा पद्धतीच्या इतक्या पुढे गोष्टी घडतात. मागच्या वेळी जेव्हा त्यांचा हाफ मर्डर करण्यात म्हणजे मारलं होतं किंवा हाफ मर्डरचा जेव्हा गुन्हा दाखल झाला होता तेव्हाच जर त्याला पायबंद घातला असता तर अशी जी आहे ती घटना घडली नसती. त्यामुळे आता माधुरी शिंदेंना न्याय मिळवून देण्यासाठी या आरोपीला जे आहे ते फासावर लटकवलं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी आत्ता त्यांच्या मुलीशी बोलले, मुलाशी मी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की तिथं असं काहीही नव्हतं, माझ्या मम्मीला जो आहे तो बदनाम करण्याचा कट रचला जातो आहे, हा मुलगा तिथं साक्षीदार होता. तिथं कोण होतं बाळा मम्मीला मारताना? आजी होती आणि पप्पा. आणि कोण होतं पप्पा? आणि कोण होतं घरामध्ये? घरामध्ये आणि दुसरं कोण होतं का? कोण होतं? तू संतोष मामाला ओळखतो? संतोष मामा होता तिथं? नव्हता. पप्पा होते तुझे? आणि कोण होतं? पप्पांची मम्मी आजी होती, दुसरं कोणीच नव्हतं. आणि मग अशा पद्धतीनं रेड हँड पकड, म्हणजे कुठंतरी काहीतरी स्टोरी बनवायची. शेवटी तपासाचा भाग आहे, न्यायप्रविष्ट केस आहे, पोलिसांनी तपास करावा, कुठलंही दबावतंत्र याच्यामध्ये वापरलं जाणार नाही. परंतु महिलांविषयी अशा केसेस होतात, हत्या केली जाते आणि पुन्हा एकदा महिलांवर चारित्र्याचे शिंतोडे उडवले जातात, असं घडलं नाही पाहिजे. आणि राहिला अनैतिक संबंधांचा प्रश्न, या केसमध्ये जे काय ते सत्य बाहेरच येईल, परंतु मला समाजात आव्हान यासाठी करायचं आहे की अनेक वेळेला आपण बघतोय की राज्यामध्ये अनैतिक संबंधातून आता खून, हत्या किंवा जे काही आत्महत्या अशा प्रकार घडत आहेत. मला समाजातल्या पुरुष आणि महिला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण अनैतिक संबंध जे आहेत ते कुठेही ठेवू नका, त्याच्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, अनेकांना जीव गमवावा लागतोय, त्यामुळे अनैतिक संबंधांपासून जरा जपून राहा. हे बघा, अनुषंगाने दोन्ही गुन्हे दाखल झालेले नाही. छत्रपती ग्रुप जो आहे तो आमच्याबरोबर आंदोलनामध्ये सक्रिय होता आणि छत्रपती ग्रुपचे संस्थापक जे आहेत ते प्रमोद पाटील आहेत आणि मला वाटते की प्रमोद पाटील एवढ्या खालच्या थराला जाणार नाहीत. भूमाता ब्रिगेड प्रमोद पाटलांच्या पाठीशी सामाजिक काम करत असताना आता इलेक्शन्स जवळ येत आहेत, जेव्हा चांगलं काम एखादा माणूस करतो मला वाटतं प्रमोद पाटलांना अडकवण्याचं हे राजकीय षडयंत्रच आहे. त्यांच्या मतदारसंघात किंवा याच्यामध्ये कोण आहे असं सांगता येणार नाही, परंतु त्यांना अडकवलं आहे. आणि प्रमोद पाटील हे आमच्याबरोबर चळवळीमध्ये आंदोलनामध्ये होते,
त्यांचं चारित्र्य जे आहे ते चांगलं आहे. अनेक वेळेला आंदोलनांमध्ये आमच्या सगळ्या महिलांना हँडल करण्याचं काम ते करत होते, त्यामुळे शेवटपर्यंत प्रमोद पाटलांच्या मागे भूमाता ब्रिगेड राहील. यावेळी उपविभागीय अधिकारी पिंगळे यांनी आरोपीस कठोर शासन करण्यासाठी सखोल तपास करणार असल्याचे सांगून या प्रकरणी घटनास्थळी असलेला मयत माधुरी शिंदे यांचा मुलगा 8 वर्षीय शिवराज शिंदे याचाही जबाब घेतला जाणार असल्याची माहिती दिली. तर मयत माधुरी शिंदे यांची मुलगी रेवा शिंदे म्हणाली की माझ्या वडिलांनी आमच्यावर खूप अत्याचार केले आहेत. आम्ही गेली 3 वर्षे वडिलांपासून विभक्त आहोत. दरम्यान मागील 1.5 वर्षापूर्वी वडिलांनी आईच्या डोक्यात पहार घालून हल्ला केला होता. त्या घटनेचे साक्षीदार मी स्वतः आणि संतोष माने घालवाडे आहेत. माझ्या वडिलांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी तिने यावेळी केली आहे. दरम्यान तृप्ती देसाई पोलीस ठाण्यात येणार असल्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मम्मीला त्रास देतच होते, आता पूर्ण मम्मीला मारूनच टाकलं, त्यामुळे त्यांना फाशी वाटायची. आणि माझी मम्मी कशी आहे ते मला माहित आहे, फक्त त्यातून बाहेर पडण्यासाठी ते दुसऱ्या लोकांचे नाव घेतात. त्यांच्यावर आज गुन्हा दाखल झाला, त्यांना पीसी मिळेल, काय म्हणायचं आहे त्यांच्या? ते निर्दोष आहेत का? निर्दोष आहेत त्यांनी. मी आणि मागच्या वेळी 1 वर्षापाठीमागे त्यांनी मम्मीच्या डोक्यात पार घातलेली, त्यामध्ये मी आणि संतोष आई विटनेस आहे, त्यामुळे ते आम्ही साक्षीदार देणार आहे म्हणून त्यांनी माझ्यावर आणि त्यांना पण ब्लॅकमेल वगैरे त्यांचं चालू असतं. मम्मीचे आणि पप्पांच्या भांडण वेळेवर कधी व्हायचे? रोज असतं. पण दोघं वेगवेगळे राहत होते. 3 वर्ष झालं वेगळं. असं कधी याच्या अगोदर या 15 दिवसात कधी घडलं होतं किंवा मारण होणार किंवा असं होईल असं वाटलं? त्यामुळे पोलिसांनी पायबंद घालायला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे तुम्ही काय मागणी कराल तुमच्या मम्मीसाठी? माझी मम्मी जे तिच्यावर आरोप ठेवलाय तो खोटा आहे आणि पप्पांना फाशी घ्यायला पाहिजे. आज दिलाय आणि आजपर्यंत मम्मीनं खूप कष्टानं मला आणि माझ्या भावाला जगवलंय, त्यामुळं त्याला फाशी व्हायला पाहिजे आणि शिक्षा व्हायला पाहिजे. त्यांच्या आई आणि 2 बहिणी पण ह्या सगळ्यामध्ये सामील आहेत. त्यांच्यावर पण गुन्हा नोंदवायचा होता पण काल पोलिसांना सांगितलं आम्ही की त्यांनी पण आहेत, तर पोलिसांनी नाव घेतले नाही. महानकारी न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.